धन्यवाद। यानंतर सौ शिल्पा खोत या मॅडमना मी विनंती करतोय की कृपया त्यांनी आपला सन्मान स्वीकारायचा आहे। प्राजक्ता गावडे मॅडम यांना मी विनंती करतोय की कृपया शिल्पा खोत मॅडम यांचा त्यांनी सन्मान करायचा आहे। मालवणमध्ये प्रत्येक सामाजिक क्षेत्रात त्याचप्रमाणे शैक्षणिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात मॅडम नेहमीच अग्रेसर असतात। सिंधू प्रतिष्ठानच्या तालुका ते मालवण तालुकाध्यक्ष आहेत। अनेकांना गरजूंना रक्त प्रोव्हाइड करण्याचं काम देखील या सिंधू रक्त प्रतिष्ठानच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे। अनेकांचे प्राण देखील याच रक्ताने वाचवलेले आहेत। त्यांनी आजवर केलेल्या कार्यकर्तृत्वाचा सन्मान म्हणून कोकणशाही आणि स्वामिनी एज्युकेशन या संयुक्त मंचावर त्यांचा हा सन्मान केला जातोय। यानंतर मी शिल्पा खोत मॅडम यांना विनंती करतोय की कृपया त्यांनी त्यांचे मोलाचे विचार मांडायचे आहेत। धन्यवाद। महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्रीमंत छत्रपती शिवरायांना मी वंदन करते। आज जो कोकणशाही चॅनल आणि स्वामिनी एज्युकेशन या संयुक्त विद्यमानात जे आज रणरागिणींचा जो सन्मान सोहळा तुम्ही आज जागतिक 8 मार्च महिला दिना दिवशी जो घाट घातला त्याबद्दल मी आधी सर्वप्रथम कोकणशाही चॅनलचे आभार मानते आणि खूप साऱ्या शुभेच्छा देते। मग अशी खूप छान पद्धतीने निवेदन झालं, बोलताना मी ऐकलं एक 4 ओळी, ज्याला आई स्त्री म्हणून समजली तो जिजाऊचा शिवबा झाला आणि ज्याला स्त्री बहीण म्हणून समजली तो मुक्ताईचा ज्ञानदेव झाला आणि ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून समजली तो राधेचा श्याम झाला आणि ज्याला स्त्री पत्नी म्हणून समजली तो सीतेचा राम झाला। असंच ते 4 ओळी होत्या, पण खूप सुंदर होत्या। बघा, पुरातन म्हणजे अगदी इतिहासापासून आपण स्त्रियांचं नाव अजरामर ऐकत चाललो आहोत। आज महाराष्ट्राचे आराध्य दैवत ज्यांनी स्वराज्य घडविलं, ज्यांनी तुम्हा आम्हाला मानाने जगायला शिकवलं, त्या आमच्या मा जिजाऊंनी घडवलं। तसंच सावित्रीबाई फुले यांनी अक्षरशः शेणाचे गोळे अंगावर पेलवले आणि आम्हाला या सर्व स्त्रियांना आज हे व्यासपीठ उपलब्ध करून दिलं। त्यांचं मी आज आठवण करेन। तसंच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आई भीमाई, तसंच त्यांच्या पत्नी रमाई यांचंही मी ते आदराने आठवण करेन, कारण त्यांच्यामुळे आज तुम्ही आम्ही सगळे आहोत। तर आज स्त्री हा शब्द म्हटला, जसं मॅडमनी म्हटलं की अमेरिकेत त्याचा सुरुवात झाली आणि जागतिक महिला दिन असं तो डौलाने आपण हा आजचा दिवस साजरा करतो। पण मी काय म्हणते, स्त्री ही एका दिवसापुरती मर्यादित नाही आहे। तिचा जो व्यास आहे तो फार मोठा आहे, कारण पृथ्वी तलावर स्त्रीने जन्म जेव्हा घेतला तेव्हापासून सगळ्या गोष्टींची उत्पत्ती झाली। म्हणजे स्त्री शिवाय =0 आहे। स्त्री पुरुष जरी त्याने संसार घडवला तरी नुसतं स्त्रीला न घेता जर आपण चाललो तर हे जग शून्य आहे। बरोबर ना आवेकर मॅडम? तर मला असं वाटतं की स्त्रियाला सन्मानाने बघा, आज प्रत्येक क्षेत्रात स्त्रीने भरारी घेतलेली आहे। प्रत्येक क्षेत्र, कुठलं असं क्षेत्र नाही आहे की तिथे स्त्रीने आपला मानाचा डौल नाही घेतलाय। तर असाच हा ध्वज अखंड राहू देत आणि स्त्रियांचा जो सन्मान हा मर्यादित न करता तिला रोजचा आदर। आज आम्ही प्रत्येक मीडियामध्ये बघतोय की अत्याचार अपमान सहन करावा लागतोय। अजून पाहिजे तसं त्या गोष्टी कानाकोपऱ्यात पोहोचल्या नाही। माफ करा, बोलणं गरजेचं आहे, कारण आपल्या स्त्रियांचा जो अवमान ठिकठिकाणी होतो तो कुठेतरी थांबला पाहिजे। पहिला आधी बघण्याची दृष्टी कुठेतरी आवर घातला पाहिजे, कारण महिलांना बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तो चुकीचा आहे। असो, तिचं राहणीमान आहे उच्च दर्जाचं, पण तिचे विचार संयमतेचे आहेत ना। ती घर सांभाळते, संसार सांभाळते, मुला बाळांना मोठं करते, त्यांना घडवते, आपल्या नवऱ्याला खांद्याला खांदा लावून ती पुढे चालली आहे। सासू सासऱ्यांना, घरच्यांना, सगळ्यांना सांभाळून सगळं करते। आज राजकारणात पण राजकीय बऱ्याच महिला आज कुडाळच्या इथे उपस्थित होत्या, त्यांचंही मी यथोचित इथे आदर करेन, स्वागतही करेन, कारण आज त्यांनाही कुठेतरी घडवताना भले नक्कीच त्यांचे पत्नीच्या मागे पती असतीलच, त्यात संशयच नाही, कारण माझ्या यशाच्या मागे ते म्हटलं जातं ना, देअर इज विमेन बिहाइंड सक्सेसफुल मेन, पण मी असं म्हणेन देअर इज मेन बिहाइंड सक्सेसफुल विमेन, म्हणून मी आहे। सो मी त्यांनाही मानाचं स्थान देईन, कारण पूर्वाश्रमीने जरी आम्हाला काही गोष्टी शिक्षणाच्या गोष्टी आम्हाला मिळाल्या, पण पुढे जाऊन स्त्रीचं जे अस्तित्व असतं ते आफ्टर मॅरेज,
हेच खरं आहे ना, संसाराचं मूळ आहे. तर ते जे आहे ताकद ती आपली घरची देतात, तेव्हाच तुम्ही आम्ही सगळ्याच इथे आहोत. तर स्त्रीबद्दल बोललं तर खूप काही आहे, कारण तिने तिच्या हातात आज बरीच सूत्र आहेत. म्हणजे गृहलक्ष्मी ही लक्ष्मीच आहे, तिला आपण पूजतोय. अन्नदेवता ही पूर्ण ब्रह्मांड आपण म्हणतो. म्हणजे प्रत्येक जे खातं आहे आज ते स्त्रीच्याच हातात आहे. म्हणजे अगदी परमेश्वराने तिला हे केलं नाही, नाकारलं नाही, तर तुम्ही आम्ही कोण नाकारणार आहे. तर आज मी असं म्हणते की राजकीय क्षेत्रात थोडंसं गेलो तर मी असं म्हणेन, कोकणशाही चॅनलला आणि इतर सगळ्या मीडियांना मी रिक्वेस्ट करीन, आता येणाऱ्या म्हणजे काळात महाराष्ट्राची निदान मुख्यमंत्री मला पाहायची आहे. ती सौ असू दे नाही तर कुमारी असू दे, पण माझी इच्छा आहे नुसतं तिचा एक सन्मान करायचा, नवरात्रीला 9 दिवस जागर करायचे, तेवढा पुरतं मर्यादित नको आहे. मला असं आवर्जून वाटतं की आपली महिला कोणीतरी महिलाने महाराष्ट्राचा राज करावा, का नको. मलाही इच्छा आहे, इतर सगळ्याच महिलांना वाटत असेल की जसं आता आज कार्यक्रमाचा हे केला, बोलण्यासारखं पुष्कळ आहे. म्हणजे माझं आता घसा कोरडा पडेल पण कार्यक्रमाला आपल्याला काहीतरी लिमिटेशन आहे, परत पुढचे कार्यक्रम आहेत. सो मी आवर्त घेते आणि मी सन्मानाने नेहमीच हे करेन स्त्रियांना, आणि सोबत पुरुष वर्गांनाही आम्ही सन्मानानेच बघेन. मला कुणात भेदभाव करायचा नाही, कुणाविषयी कमीपणा करायचा नाही, कारण पुरुष आहेत म्हणून स्त्रिया आम्ही तुम्ही सगळे इथे आहोत. सर्व मंगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. मी जिजाऊंचं नाव घेते आणि रमाईंचं नाव डॉक्टर अहिल्याबाई होळकर म्हणा किंवा पहिल्या डॉक्टर आपल्या आनंदी गोपाळ सगळ्यांचंच मी इथे आठवण करते आणि माझे 2 शब्द आवडते घेते आणि माझा सन्मान केला त्याबद्दल मी सर्वांचे आभार. कोकणशाही चॅनलला टॉवरिंग हाय मिळू दे अशी मी आशा बाळगते आणि पुढे येणारा कार्यक्रम याहीपेक्षा डौलाने होऊ दे. शुभेच्छा. धन्यवाद. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.